नमस्कार, मी मानसी भावसार। शहर व ग्रामीण परिसरातील दैनंदिन घडणाऱ्या धावत्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेणाऱ्या आपले शहर वृत्तवाहिनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे। तर आता पाहूया आजचं विस्तृत बातमीपत्र। कल्याणमधील महात्मा फुले चौक, बाजारपेठ, खडकपाडा व कोळसेवाडी पोलीस हद्दीत या हद्दीतील कल्याण डोंबिवली तसेच कल्याण रेल्वे स्टेशन या ठिकाणी बाहेर जिल्ह्यातून येणारे लोकांचे 2019-2020-2021 या 3 वर्षात वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल गहाळ झाल्याची नोंद करण्यात आली होती। हे मोबाईल शोधण्यास पोलिसांना यश आले आहे। अपर पोलीस आयुक्त दत्ता कराळे, पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण, पोलीस उपआयुक्त सचिन गुंजाळ, परिमंडळ 3, सहायक पोलीस आयुक्त उमेश माने पाटील यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाखाली मोबाईल चोरी विरोधी पथकाचे HG ओळकर, पवार, गायकवाड, वाघ, दळवी, चव्हाण यांनी माहितीच्या आधारे शोध घेऊन अंदाजे एकूण 4,50,000 किमतीचे 32 मोबाईलचा शोध घेऊन मोबाईल मालकांना परत केले आहे। ही कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश माने पाटील यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बशीर शेख, अशोक पवार, नरेंद्र पाटील यांच्या पुढाकाराने हनुमंत ओळकर, गायकवाड, चव्हाण यांनी केलेली आहे। कल्याण डिव्हिजन अंतर्गत जे 4 पोलीस स्टेशन आहे त्याच्यामध्ये 2019-20-21 अंतर्गत विविध लोकांचे मोबाईल मिसिंग झालेले होते। याच्या अंतर्गत आम्ही ज्यावेळेला या ठिकाणी आलो त्यावेळेला आमचे टीमचे प्रमुख APO ओळकर, हेड कॉन्स्टेबल पवार, वळवी, गायकवाड, वाघ, चव्हाण यांना त्याबाबत शोध घेण्यासाठी सांगितलं। त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक पुराव्याच्या आधारे या ठिकाणी जवळजवळ 2019-20-21 मधले जवळजवळ 32 मोबाईल या ठिकाणी शोध घेतलेला आहे। आणि हा लोकांचा मोबाईल, आपला मोबाईल हा जिव्हाळ्याचा विषय असतो। या माध्यमातून आम्ही त्या सर्व लोकांना या ठिकाणी बोलावून या ठिकाणी आज आम्ही ते 32 मोबाईल त्यांना माघार देत आहोत।